नमस्कार. उजळणी विज्ञानाची या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रोफेसर दिनेश कायल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत लेन्झ लॉ. ओके, लेन्झ लॉ बेसिकली इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन ह्या फिजिक्सच्या चॅप्टरमधले कन्सेप्ट्स आहे. ठीक आहे, तर काय आहे लेन्झ लॉ? तर त्याच्या अगोदर आपण काही डेमोज पाहूयात. ठीक आहे, तर या ठिकाणी काय माझ्याकडे एक ॲल्युमिनियमची प्लेट आहे आणि त्याचबरोबर हा एक मॅग्नेट आहे, निओडायमियम मॅग्नेट्स. ठीक आहे, जर मी हा ऑसिलेट करत ठेवला तर तो बराच वेळ ऑसिलेट होत राहील. आपल्याला माहित आहे की मॅग्नेट मोस्टली आयर्नला अटॅच होतं, पण वूडला ते अटॅच होत नाही, किंवा ॲल्युमिनियमची प्लेट घेतली तर त्यालाही ते अटॅच होत नाही. ओके, म्हणजेच हे डे टू डे लाईफमध्ये आपण बघतो आयर्नला ते अटॅच होतं, त्याचबरोबर कॉईनला पण ते अटॅच होतं. कॉईन्समध्ये निकेल असतं त्यामुळे त्याला ते अटॅच होतं. म्हणजे जे फेरोमॅग्नेटिक मटेरियल आहे जसं की आयर्न, निकेल आणि कोबाल्ट, त्याला मॅग्नेट अटॅच होतात. आणि जे फेरोमॅग्नेटिक मटेरियल सोडून जे मॅग्नेट्स आहेत, फेरोमॅग्नेटिक मटेरियल सोडून जे कोणतेही मटेरियल आहे त्याला मॅग्नेट अटॅच होत नाहीत. तर इथं पाहिलं असेल की तुम्ही एक सिंपल पेंडुलम प्रमाणे तिथं तुम्हाला ऑसिलेशन्स मिळतात. पण काय होईल जर ती ॲल्युमिनियमची प्लेट मी जर त्याच्या खाली पास केली तर सडनली ते स्टॉप होते. जर पुन्हा मी ऑसिलेशन्स क्रिएट केले तर तिथं ऑसिलेशन्स क्रिएट होत नाहीत किंवा ते जास्त वेळ राहतही नाहीत. सिमिलरली जर मी हे ॲल्युमिनियमची प्लेट ह्याच्या खालून जोरात ओढली तर काय होईल? तर तिथं ऑसिलेशन्स क्रिएट होतात. आणि ते ऑसिलेशन स्टॉप करायचे असेल तर मला बेसिकली काय करायचे, ॲल्युमिनियमची प्लेट त्याच्या खाली ठेवून द्यायची. पुन्हा एकदा बघा, मी जोरात ओढतो तिला तर तिथं ऑसिलेशन्स क्रिएट होतात. म्हणजेच ॲल्युमिनियमला मॅग्नेट चिकटत नसतानाही तिथं ऑसिलेशन्स क्रिएट होतात. म्हणजे ह्याच्यात थोडंसं मॅग्नेटिक बिहेवियर आहे असं तुम्हाला वाटेल, आणि हे ट्रू आहे की यात काही मॅग्नेटिक प्रॉपर्टीज असतात. ठीक आहे, त्या कोणत्या असतात, कशा असतात तेही आपण थोड्या वेळात पाहूया. ठीक आहे, सेकंड ठीक आहे, या ठिकाणी माझ्याकडे 3 पाईप्स आहेत. एक प्लास्टिकचे आहे, सेकंड ॲल्युमिनियमची आहे आणि थर्ड जी आहे ती कॉपरची पाईप आहे. ओके, जर तुम्ही प्रत्येक पाईपमधून मॅग्नेट पास केला, समजा हा निओडायमियम मॅग्नेट आहे, मी काय करतोय त्या प्रत्येक पाईपमधून सोडणार आहे. तुम्हाला त्याचं ऑब्झर्वेशन्स करायचं आहे की अप्रॉक्सिमेटली त्यांना किती टाईम लागतो. तर सर्वप्रथम मी प्लास्टिकच्या पाईपमधून सोडतो याला. 3, 2, 1 स्टार्ट. ओके, तर खूपच फास्टमध्ये हा मॅग्नेट खाली पडतोय. पुन्हा एकदा ऑब्झर्वेशन्स करा. 3, 2, 1 स्टार्ट. ओके, तर लगेच पडतो, जसं की एअरमधून हा मॅग्नेट पडतोय असंच आपल्याला वाटेल. ओके, तुम्हाला सेम टाईपचं बिहेवियर मिळेल का जर मी त्या मॅग्नेटला ॲल्युमिनियमच्या पाईपमधून पास केलं तर त्याचंही तुम्ही ऑब्झर्वेशन्स करा. ओके, 3, 2, 1 स्टार्ट. तर तसंच बिहेवियर आपल्याला मिळत नाही. प्लास्टिकपेक्षा ॲल्युमिनियममध्ये त्याला जास्त वेळ लागतो. पुन्हा एकदा ऑब्झर्वेशन्स करा की किती टाईम लागतो, त्याचंच कंपॅरिझन तुम्हाला पुढे जाऊन कॉपरसोबत करायचं. 3, 2, 1 स्टार्ट. ओके, आणि सिमिलरली आपल्याला पाहायचं आहे कॉपरसाठी. ओके, 3, 2, 1 स्टार्ट. तर ॲल्युमिनियमपेक्षा पण जास्त वेळ इथे लागतोय. पुन्हा एकदा ऑब्झर्वेशन्स करा. 3, 2, 1 स्टार्ट. ओके, तर ह्यावरून तुम्हाला समजतं की हे सगळं मटेरियल वेगवेगळ्या पद्धतीनं बिहेव करते. एक्सटर्नली तर अटॅच होत नाहीये, पण आतमध्ये गेल्यानंतर मात्र नॉर्मल जेवढा वेळ लागला पाहिजे तेवढा वेळ तिथं लागत नाही. तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम समजून घ्यावा लागेल फॅराडेज लॉ. फॅराडेज लॉ काय सांगतो? जर समजा एखादा कंडक्टर असेल किंवा कंडक्टरची कॉईल बनवली आणि त्याच्या अक्रॉस जर मॅग्नेटिक फील्ड जर मी व्हॅरी केलं तर तिथं काय होतं, करंट इंड्यूस होतो. फॅराडेचे 2 लॉज आहेत. फर्स्ट लॉ काय सांगतो, जर एखाद्या करंट कॅरिंग कंडक्टरच्या अक्रॉस मॅग्नेटिक फील्ड जर व्हॅरी केलं किंवा त्याला जर आपण म्हणतो फ्लक्स, जर ते फ्लक्स मी चेंज केलं तर नॉर्मल मॅग्नेट असा आहे समजा, त्याच्यातून ह्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आहेत त्याला आपण फ्लक्स म्हणतो. जसं जसं लांब जाऊ तसं तसं हे फ्लक्स कमी कमी होत जातं, आणि जवळ आणताना हे फ्लक्स वाढत चाललंय, लांब जाताना कमी होतंय. म्हणजेच ह्या कंडक्टरच्या अक्रॉस फ्लक्स व्हॅरी होतं आणि फ्लक्स व्हॅरी झाल्यामुळे तिथं काय होतं, करंट इंड्यूस होतो. हा फर्स्ट लॉ. सेकंड लॉ सांगतो की किती करंट किंवा किती EMF इंड्यूस होईल. जर मी जोरात ऑसिलेट केलं तर त्यानुसार जास्त करंट तयार होईल. का तर
पर युनिट टाइमला जर तुम्ही फ्लक्स फास्टमध्ये चेंज केलं तर जास्त करंट तयार होतो. ठीक, हा फॅराडेज सेकंड लॉ आहे. पण ह्याच्या पुढं फॅराडेज हे एक्सप्लेन करत नाही की बाबा कोणत्या डायरेक्शनमध्ये करंट पास होईल. जर मी हे कॉईल जर कनेक्ट केली तर ह्यातून वरून खाली करंट जाईल की खालून वरती, हे आपल्याला फॅराडेज लॉ एक्सप्लेन करत नाही. हे एक्सप्लेनेशन कोण देतं, तर हे एक्सप्लेनेशन देतं लेन्झ लॉ. तर लेन्झ लॉ काय बघा, द डायरेक्शन ऑफ इंड्युस्ड EMF or current in the coil or conductor is such as to oppose the change in magnetic flux which produces it. ओके, म्हणजे ह्याला जर एक्सप्लेन करायचं असेल तर पुन्हा आपण एक करंट कॅरिंग कंडक्टर कन्सिडर करूयात. ठीक आहे, प्लास्टिकची पाईप आहे, पण तुम्ही असं इमॅजिन करा की हे एक मेटलची वायर आहे. आपल्याला माहिती आहे राईट हँड थंबनुसार आपल्याला मॅग्नेटिक फील्ड मिळून जातं. जर समजा ह्या वायरमध्ये वरच्या डायरेक्शनमध्ये करंट पास होत असेल तर थंब त्या करंटची डायरेक्शन दाखवतो आणि हे कर्ल केलेले फिंगर्स त्याच्या अक्रॉस असलेलं मॅग्नेटिक फील्ड रिप्रेझेंट करतात. मग हे कसंही मी ठेवलं तरी पण मला त्याची मॅग्नेटिक फील्ड फाइंड आउट करता येतं. जर ह्याचा लूप तयार केला तरीही आपल्याला ह्याचं मॅग्नेटिक फील्ड फाइंड आउट करता येतं. जर समजा मी हे करंट कॅरिंग कंडक्टरला इथं होल्ड केलं, करंटची डायरेक्शन ह्या वरती असेल तर मॅग्नेटिक फील्ड थंबनुसार एक्सप्लेन करता येतं. मी हे जर असं पुढे मूव्ह केलं तर हे सर्क्युलर मॅग्नेटिक फील्ड आपल्याला कोण येते, त्याची डायरेक्शन काय आहे. तर इंटरनली मॅग्नेटिक फील्ड डायरेक्शन काय असते, साऊथ टू नॉर्थ. म्हणजे ह्याचा जर आतला जर पार्ट आहे तर ह्याच्यासाठी नॉर्थ पोल आणि साऊथ पोल कोणता आहे, जर करंट ह्या पॉईंटसाठी वरती असेल आणि ह्या पॉईंटसाठी खाली असेल तर मी जर असं होल्ड केलं तर ही साईड जी आहे ती साऊथ पोल आहे, ही साईड आहे ती नॉर्थ पोल, आणि एक्सटर्नली मॅग्नेटिक फील्ड जे असतं ते नॉर्थ टू साऊथ असतं. ठीक आहे, पण जर करंटची डायरेक्शन रिव्हर्स केली, थंबनं खाली डायरेक्शन दाखवली तर मी ह्याला असं होल्ड करणार आणि आता मात्र मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन रिव्हर्स झाली. इकडे ह्या साईडला साऊथ, या साईडला नॉर्थ. मी इथंही जरी पकडलं तर सेम साऊथ आणि नॉर्थ. ओके, मग हेच एक्सप्लेन करता येतं आपल्याला पुन्हा लेन्झ लॉ साठी. जर हे एक लूप आहे, लूपसाठी जर मी मॅग्नेट जवळ आणि लांब नेत असेल तर त्या मॅग्नेटमुळे तिथं करंट इंड्यूस होतं आणि त्या करंटमुळे त्याला पुन्हा मॅग्नेटिक फील्ड पण तयार होतं आणि त्याची डायरेक्शन आपल्याला फाइंड आउट करायची. जर हा लूप ह्या मॅग्नेटला मी वरती फोल्ड केला, ठीक आहे, तर काय होतं की हा मॅग्नेटच्या ज्या ह्या लाईन्स आहेत त्या लाईन्स ह्याच्यातून पास होतात. ठीक आहे, म्हणजे ह्या डायरेक्शनमध्ये मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन इथं ह्या साईडला आहे. ओके, आणि तो मॅग्नेट जर जवळ येत असेल आणि ते मॅग्नेटिक फील्ड जर व्हॅरी होत असेल तर इथे एक सर्टन करंट तयार होईल. आपल्याला काढायची त्या करंटची डायरेक्शन. आता कंडिशन्स काय आहेत, तर हे जे चेंज इन फ्लक्स आहे त्याला ते काय करते, अपोज करते. आणि अपोज करायचं असेल तर त्या पर्टिक्युलर डायरेक्शनमध्ये आपल्याला करंट पास केला पाहिजे, जेणेकरून अपोज होणारं मॅग्नेटिक फील्ड तिथं क्रिएट होईल. आणि हे जर काढायचं असेल तर त्यासाठी आपल्याला हेल्प करतो फ्लेमिंग्स राईट हँड रूल. फ्लेमिंग्स राईट हँड रूल काय सांगतो, जर तुम्ही राईट हँडचे 3 फिंगर जर स्ट्रेच केले, थंब, फर्स्ट फिंगर आणि मिडल फिंगर, आणि ह्यानुसार आपल्याला स्टडी करायचा आहे की थंब जर आपल्याला कंडक्टरची मोशन रिप्रेझेंट करत असेल, समजा हा कंडक्टर आहे आणि हा मोशन रिप्रेझेंट करतोय, तर हे काय थंब जर खालून वरती जात असेल तर ही डायरेक्शन आणि वरून खाली येत असेल तर थंबनुसार काय खालची डायरेक्शन. ठीक आहे, फर्स्ट फिंगर रिप्रेझेंट करतं मॅग्नेटिक फील्ड. समजा हा कंडक्टर वरती चाललेला आहे, थंब रिप्रेझेंट करतोय ह्या पॉइंटला, म्हणजे हितला पॉइंटला जर बघितलं तर मॅग्नेटिक फील्ड या डायरेक्शनमध्ये, आणि ह्या पॉइंटला जर बघितलं तर मॅग्नेटिक फील्ड या डायरेक्शनमध्ये. जर असे कंडिशन सॅटिस्फाय झाले तर आपल्याला फर्स्ट मिडल फिंगर दाखवतं इंड्युस्ड EMF ची डायरेक्शन. म्हणजे हा जर इथं जर इलेक्ट्रॉन असेल तर त्याची डायरेक्शन कुठली मोशनची वरती, मॅग्नेटिक फील्ड त्याला इथलं ऍक्ट होतं ह्या डायरेक्शनमध्ये, आणि त्याच वेळेला त्या इलेक्ट्रॉनला कुठे ढकललं जाईल, तर हे तुमच्याकडे ढकललं जाईल, म्हणजे इलेक्ट्रॉन पुढे सरकेल. सिमिलरली ह्या साईडला जर असेल तर मॅग्नेटिक फील्ड हे आहे. ठीक आहे, फर्स्ट फिंगरनुसार थंब मोशन दाखवतो आणि त्याचबरोबर हे जे फिंगर आहे मिडल फिंगर ते इलेक्ट्रॉनची डायरेक्शन, म्हणजे ह्या पद्धतीनं करंट पास होईल. काय हे वरती जाताना, खाली येताना रिव्हर्स होईल. खाली येताना काय तर मोशन खाली आहे आणि करंटची डायरेक्शन चेंज होते. त्याचबरोबर ह्या पॉइंटला जर विचार केला तर आपल्याला मॅग्नेटिक फील्ड चेंज करायचं आहे आणि ह्यानुसार तुम्ही त्या करंटची डायरेक्शन फाइंड आउट करू शकता. मग असं अजून करा की ही जी लूप आहे त्याच्या जवळ नॉर्थ पोल येतो, म्हणजे मिनिंग काय याचं, तर हा कंडक्टर त्या नॉर्थ पोलकडे चाललेला आहे. थंब मोशन रिप्रेझेंट करतोय. ठीक आहे, थंब काय त्याची डायरेक्शन मोशन रिप्रेझेंट करतो. मी इथला पार्टिकल घेतला तर त्याच्यासाठी मॅग्नेटिक फील्ड इथे जर मी नॉर्थ पोल ठेवला तर ह्या डायरेक्शनमध्ये, मॅग्नेटिक फील्ड कुठे, ह्या डायरेक्शनमध्ये, आणि फर्स्ट फिंगर काय करेल, त्या इलेक्ट्रॉनला खाली ढकलेल. सिमिलरली मी ह्या साईडला आलो तर ह्या पद्धतीनं होईल की इलेक्ट्रॉन वरती ढकलला जाईल आणि अशा पद्धतीनं करंट तयार होईल.
जर करंट ह्या लूपमध्ये अशा पद्धतीने वाहत असेल तर पुन्हा फर्स्ट फिंगर काय दाखवेल करंटची डायरेक्शन, आणि असं जर मी होल्ड केलं तर हे मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन. म्हणजेच ह्या साईडला साऊथ पोल, ह्या साईडला नॉर्थ पोल. म्हणजेच ह्याला नॉर्थला नॉर्थ पोल तयार केला जातो आणि एक्सटर्नल मॅग्नेटला जवळ येण्यापासून अपोज केला जातो. मग नॉर्थ पोल कधी तयार होईल, जर सर्क्युलर लूपमध्ये करंट तयार झाला तर. ह्या पद्धतीने आपल्याला याची डायरेक्शन फाइंड आउट करता येते करंटची. जर समजा हा नॉर्थ पोल जर लांब जात असेल तर पुन्हा काय झालं, नॉर्थ पोल जर लांब जात असेल तर ह्याचं मिनिंग काय, हा लूप ह्याच्यापासून लांब चाललेला आहे. लांब चाललेला असेल तर थंब पुन्हा त्याची डायरेक्शन चेंज करतो. थंबनं डायरेक्शन चेंज केली तर करंटची पण डायरेक्शन पुन्हा चेंज होते आणि तिथं काय होतं, पुन्हा साऊथ पोल क्रिएट होतो. म्हणजेच ह्या साईड करंटची डायरेक्शन रिव्हर्स झाली तर ह्या साईडला साऊथ पोल, ह्या साईडला नॉर्थ पोल, आणि नॉर्थ पोल साऊथ पोलला अट्रॅक्ट करतो. अशा पद्धतीने त्याचा जे फ्लक्स चेंज आहे त्याला तिथं अपोज केला जातो. ठीक आहे. तर इथे लेन्झ लॉ, फ्लेमिंग्स राईट हँड रूल आणि त्यानुसार आपण करंटची डायरेक्शन फाइंड आउट करायला शिकलेलो आहे. ओके. पण इथं जे एक्सपेरिमेंटल बिहेवियर जे मिळतंय त्यात आपल्याला अजून नवीन कन्सेप्ट शिकण्याची गरज आहे. त्याला म्हणतो आपण ईडी करंट किंवा फोकॉल्ड करंट, किंवा इथं जे ईडीज असतात त्यालाच काय म्हटलं जातं, व्हर्लपूल्स. म्हणजे सर्क्युलर जे व्हर्लपूल्स क्रिएट होतात हे कुठं कुठं तयार होतात, जिथं रिलेटिव्ह मोशनमध्ये चेंज होतो त्या ठिकाणी. समजा हे जर पॅड असेल, हे जर मला हॉरिझॉन्टली मूव्ह करायचं असेल तर थोडं डिफिकल्ट फील होतं, पण हॉरिझॉन्टली जर मी मूव्ह करत असेल तर ते थोडं इझी आहे. असं का होतं, जर व्हर्टिकली मूव्ह करत असेल, समजा ह्या डायरेक्शनपासून मी ह्या डायरेक्शनला चाललेलो असेल तर ह्या साईडच्या एअरवरती प्रेशर एक्झर्ट केला जातो आणि इथं पार्शियल व्हॅक्यूम क्रिएट केलं जातं. म्हणजे इथं हाय प्रेशर तयार होतं आणि ह्या साईडला लो प्रेशर तयार होतं आणि एअर काय करते, ह्या पॅडमधून इकडे जाण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे ह्याच्या मोशनला अपोज होतो. पण जर मी टर्मिनल पोझिशनची एअर घेतली तर तिला इकडे जायला जागा आहे. म्हणजे काय होईल, ती थोडी स्लिप होईल आणि ह्या साईडला जाताना असे लूप्स क्रिएट करेल, ह्या साईडनं जाताना लूप्स क्रिएट करेल, त्याचबरोबर ह्या साईडनं पण लूप्स क्रिएट करेल. आणि हे सर्क्युलर लूप्स जे तयार होतात त्यालाच म्हणतात ईडीज किंवा व्हर्लपूल्स किंवा फोकॉल्ड करंट्स. ठीक आहे. हे कुठे क्रिएट होतात, जर तुम्ही बस बघितलं असेल, मागच्या बाजूने चपटी किंवा एखादा ट्रक चपटा असेल आणि तो जोरात मोशनमध्ये जात असेल तर त्याच्या मागच्या बाजूला एअर अशी सर्क्युलर लूपमध्ये रोटेट होताना तुम्हाला दिसते, त्यात धुलीकण वगैरे. त्याचबरोबर पाण्यामध्ये पाणी जर फास्ट वाहत असेल तर त्याच्या आजूबाजूला भोवरे तयार होतात, तर ते पण काय आहेत आपले व्हर्लपूल्स. सिमिलरली इथं काय आहे, तर इथं जे मॅग्नेटिक फील्ड मी व्हॅरी करत असताना तिथं इलेक्ट्रॉनला मोशन क्रिएट केली जाते आणि इलेक्ट्रॉन एका सर्टन डिरेक्शनमध्ये ढकलले जातात आणि ढकलले जाताना त्यांना मोशन जी क्रिएट होते, समजा इलेक्ट्रॉन या डिरेक्शनकडून या डिरेक्शनला जातो तर त्याच्या अक्रॉस व्हर्लपूल्स तयार होतात आणि त्या व्हर्लपूल्समुळं काय होतं की ते आजूबाजूचे इलेक्ट्रॉन जे गोल गोल फिरतात आहेत ते व्हर्लपूल्स तयार झाले आणि हा कंडक्टर आहे, कंडक्टरला थोडाफार रेजिस्टन्स असतो आणि त्या रेजिस्टन्समुळं ह्यांच्या व्हेलॉसिटीमध्ये चेंजेस येतात आणि चेंज झाल्यामुळं बरीच व्हेलॉसिटी ते कोलाइड होऊन ॲटमला पास करतात आणि तिथे हिटिंग इफेक्ट क्रिएट होतो. म्हणजेच इथं जर बघितलं तर टोटल एनर्जी कॉन्झर्व होते. म्हणजेच काय होतं की जर मी हा मॅग्नेटिक फील्ड व्हॅरी केलं तर तिथं करंट तयार होतोच, पण तो जो करंट तयार होतोय तो काय करतो, एक्सटर्नल फील्डला अपोज करतो. अपोज केल्यामुळं मॅग्नेटची मोशन लवकर क्विकली स्टॉप केली जाते. पण जो तयार केलेला करंट आहे तो कशात लॉस्ट होतो, तर हिटिंग इफेक्टमध्ये, आणि इथं हिटिंग क्रिएट करून तो टोटली लॉस्ट होता आणि मॅग्नेट टोटली स्टॉप होऊन जातं. ठीक आहे. सिमिलरली तोच इफेक्ट इथं होतोय. इथं काय होतं, जर मी मॅग्नेट घेतला तर मॅग्नेट लांब असताना इथं मॅग्नेटिक फील्ड कमी आहे. ठीक आहे. जवळ येताना मॅग्नेटिक फील्ड चेंज होत चाललेलं आहे आणि जसं मॅग्नेटिक फील्ड चेंज होत जाईल, ओके, तर मॅग्नेटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं काय, हा रॉड वरती चाललेला आहे. थंब काय रिप्रेझेंट करतो, मोशन ऑफ रॉड. ह्या ज्या लूप आहे, लूपमध्ये काय इलेक्ट्रॉन सर्टन मोशन्समध्ये आहेत. ओके, त्यांच्यावरती हे काय होतंय, मॅग्नेटिक फील्ड ऍक्ट होतं आणि मॅग्नेटिक फील्ड ऍक्ट झालं तर सर्क्युलर लूपमध्ये करंट तयार व्हायला सुरुवात होते. म्हणजे लांबून येणाऱ्या मॅग्नेटचा जर नॉर्थ पोल तिथे येत असेल तर अशा पद्धतीनं लूप क्रिएट केलं जातं किंवा करंट की त्याचा नॉर्थ पोल त्याच डायरेक्शनला असला पाहिजे आणि त्याला अपोज केला जातो. पण ह्या पॉईंट पासून जर मॅग्नेट खाली गेला तर ह्या पॉईंटसाठी काय झालं, तर मॅग्नेटचा साऊथ पोल त्या साईडला येतो, करंटची डायरेक्शन चेंज केली जाते आणि करंटची डायरेक्शन चेंज करून त्या साऊथ पोलला अट्रॅक्ट करून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो आणि ह्या पद्धतीनं काय होतं, जे पास होणारं मॅग्नेट आहे त्याच्या मोशनला अपोज केला जातो आणि अपोज करून तिथं करंट क्रिएट होतो. पण जो करंट क्रिएट झाला तो नंतर कशात व्हॅनिश होणार आहे, तर त्या करंटमुळे तिथं हिटिंग इफेक्ट क्रिएट होतो आणि ती एनर्जी इन द फॉर्म ऑफ हीट लॉस्ट केली जाते. ठीक आहे. हे जे बिहेवियर आहे ते टोटली कशामुळे मिळते आपल्याला, तर बेसिकली मॅग्नेट्समुळे मिळते. आणि इथं जे आपल्याकडे मटेरियल यूज केलेले आहेत त्याला आपण काय म्हणतो, पॅरामॅग्नेटिक मटेरियल. ॲल्युमिनियम आणि कॉपर हे पॅरामॅग्नेटिक मटेरियल आहे का, तर त्यांच्या आउटरमोस्ट शेलमध्ये एक अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आहे. ज्या मटेरियलला हे अटॅच होत नाहीत ते काय, डायमॅग्नेटिक मटेरियल, म्हणजे त्यांच्याकडे फ्री इलेक्ट्रॉन नाही आहेत, सगळे काय
पेअर अप झालेले इलेक्ट्रॉन्स आहेत. आणि ह्याच्या पुढे जे टाईप पडतात त्यात असतं फेरोमॅग्नेटिक, फेरीमॅग्नेटिक, अँटी फेरीमॅग्नेटिक. म्हणजे मोर दॅन 1 अनपेड इलेक्ट्रॉन असतील तर त्याला फेरोमॅग्नेटिक मटेरियल म्हणतो आणि त्यानुसार त्यात काही टाईप्स पडतात. ठीक आहे. तर हे सर्व जे होतं ते होतं लेन्झ लॉ, एडी करंट्स. ओके. तर जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजूनही जर तुम्हाला ह्याच्याशी रिलेटेड काही कन्सेप्ट कळल्या नसतील तर त्या पुन्हा कमेंट सेक्शनमध्ये विचारा. मी त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचे डेमो दाखवण्याचा प्रयत्न करेन. थँक्यू.